आकांक्षा प्रतिष्ठान आयोजित स्वच्छ गिरगाव निरोगी गिरगाव अभियाना अंतर्गत गिरगाव औदुंबर सहकारी गृहनिर्माण संस्था इथं परिसर सुशोभीकरण लोकार्पण सोहळा काल आयोजित करण्यात आला होता. खासदार शिवसेना सचिव अनिल देसाई यांच्या हस्ते हा सोहळा पार पडला. पुलवामा दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना न्याय मिळावा यासाठी काल मेटल व्यापारी समुदायानं गिरगाव आणि कुंभारवाड्यात मोर्चा काढला होता. या व्यापारी समुदायानं शहीदांच्या कुटुंबांसाठी रक्कम जमा केली आहे आणि ती थेट शहीद कुटुंबियांपर्यंत पोहोचवली जाणार आहे. मध्य रेल्वेच्या दिवा स्थानकावर पादचारी पुलाचे गर्डर टाकण्यासाठी शनिवार रविवार विशेष ब्लॉक घोषित करण्यात आला आहे. याचबरोबर रविवारी ठाणे कल्याण आणि कुर्ला वाशी स्थानकांदरम्यान रुळांच्या दुरुस्तीचं काम करण्यात येणार आहे. पश्चिम रेल्वेनंही रविवारी बोरिवली अंधेरी मार्गावर ब्लॉक घेतला असल्यानं प्रवाशांचे मेगा हाल होणार असल्याचं दिसून येत आहे. मुंबईत पहिल्यांदाच मल्लखांबाचा वर्ल्ड कप शिवाजी पार्क इथं खेळवण्यात येणार आहे. ही स्पर्धा 16 फेब्रुवारी आणि 17 फेब्रुवारी पर्यंत रंगणार आहे. मल्लखांबाचा हा सामना दिवसभर सुरू राहणार आहे आणि प्रेक्षकांसाठी तो मोफत सुद्धा असणार आहे. या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे मुंबईकरांना मल्लखांबावरील अग्निदिव्य या स्पर्धेत पाहायला मिळणार आहे. पुढच्या आठवड्यात पश्चिम रेल्वे मार्गावर दुसरी AC लोकल दाखल होणार आहे. या लोकलचं वैशिष्ट्य असं की लोकलच्या तळाशी रेल्वेची मोटार आणि बाकी यंत्रणा बसवण्यात आली आहे, त्यामुळे या ट्रेनमध्ये अधिक प्रवाशांना सामावून घेता येणार आहे. आतापर्यंत वैद्यकीय साहित्य परदेशातून आयात करावं लागत होतं, त्यामुळे चाचण्या आणि उपचारांचा खर्च वाढत होता. हा खर्च सर्वसामान्यांना परवडणारा नसतो. यासाठीच पवईची IIT मुंबई आणि परळचं हाफकिन इन्स्टिट्यूट एकत्र आले आहेत. या दोन संस्था मिळून मुंबईत बायोमेडिकल इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी इन्क्युबेशन सेंटर सुरू करणार आहेत, ज्यात वैद्यकीय साहित्य उपकरणं आणि चाचण्यांबाबत संशोधन केलं जाणार आहे. BSNL बंद होणार असल्याच्या काही अफवा पसरल्या होत्या, मात्र BSNL अर्थात भारत संचार निगम लिमिटेड बंद करण्याचा सरकारचा कोणताही विचार नाही. BSNLच्या सक्षमीकरणासाठी विविध उपाय योजले जात आहेत अशी ग्वाही महाव्यवस्थापक पियुष खरे यांनी दिली. मुंबई विद्यापीठाच्या महाविद्यालयीन प्रथम आणि द्वितीय वर्षांच्या तसंच विद्यापीठ स्तरावरील पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या उन्हाळी सत्राच्या परीक्षांवर यंदा निवडणुकीचं सावट राहणार आहे. विद्यापीठानं आपल्या परीक्षांच्या तारखा जाहीर केल्यात, मात्र त्यात आगामी लोकसभा निवडणुकांमुळे बदल होऊ शकतो अशी सूचना विद्यार्थी आणि पालकांना केली आहे. कपिल शर्मा शो मधून नवज्योत सिंग सिद्धूची हकालपट्टी करण्यात आली आहे. पुलवामा हल्ल्यानंतर नवज्योत सिंग सिद्धू यांनी पाकिस्तानशी चर्चा करून तोडगा काढला पाहिजे असं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या ट्विटनंतर नेटकर यांनी टीकेचा भडीमार करत कपिल शर्मा शो मधून सिद्धूंना हाकला अशी मागणी केली होती. आजोबा आणि नात यांच्या गोंडस तरीही संवेदनशील भावविश्वावर भाष्य करणारं नाटक म्हणजे डिअर आजो. या नाटकात संजय मोने आणि मयुरी देशमुख यांच्या प्रमुख भूमिका आहेत, तर नाटकाच्या लेखनाची धुराही मयुरीने सांभाळली आहे. या नाटकासाठी मयुरीला सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि सर्वोत्कृष्ट लेखिका या पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. या आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी आजच डाउनलोड करा गिरगाव ॲप.